नमस्कार उपराजणाके आजचे आमगेल स्पेशल रेसिपी भिंडी मसाला फ्राय. भिंडी मसाला तू लसूण प्याव घालनी मस्त टेस्टी जाला. सुपर रेसिपी. फुल रेसिपी पळोवच्याक एंड ते पळ्यांची इष्ट जाल्यार लाईक करांची. आमफळ्या भेंडाक अशी घाय घाला तांत हांव मसालो भरून फ्राय करता. फ्राय म्हळ्यार अशीची चालू फ्रायची. आता ताका जावका जाल्यार आयटम सांगता. कोथंबरी पालो, मिरसांगे पिठी, गरम मसाला, मीठ, हिंगू, लिंबियो, भाजी, चण्या पीठ. आता फस्टाक चण्या पीठ घालून घेता. एक चमची मिरसांगे पिठी घालता. तुमका कितली तिखसाण जाय गी तितली घालायची. हिंगा पिठी, मीठ रुचे तक, एक अर्ध चमचे गरम मसाले पिठी घाला. कोथंबरी पालो चिरतो घाला. लिंबी पीठ टाका. मिठ काढा. उद्दा आणि घालू ना सुके जाव का. तेल तापले जिरी घालता चारी. साखर पेव घालता. डीप फ्राय कोरका म्हणा ना अशी शॅलो फ्राय केलं अशी दवरन तांकून सोन हें केलें जालें.
पूरा साईड चंदकोन भाजून घ्यायची. मस्त भाजून ब्लॅक करच्या गतेना अद पूरा साईड बादल्यारी ऑफ करून सर्व करायचं. हे ऑलमोस्ट जल्ला. एक 2 मिनिट दांकून दवरून हांव ऑफ करता. भिंडी मसाला फ्राय रेडी जाला. हुना असताना शिकता उठू जेव्हा चपाती उठू सर्व केल्यारी परफेक्ट साईड डिश. तुम्ही कलर पुढे येतं मस्त कलर ब्लॅक करून आणि भाजून उकांची हदची भाजून सर्व करायची. भिंडी मसाला फ्राय रेसिपी इष्ट जाल्यारी लाईक करायची. तुम्ही बी ट्राय करायची. मस्त इझी रितीरी आणि पियाव लसूण घाल ना तिला आम्ही कोण दाखयला. कोण जातारी कशी झाला म्हणून कमेंट करून सांगायची आणि सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.